some basic concept of chemistry. थोडक्यात जे काही रसायनशास्त्र आपण 11वी आणि 12वी मध्ये शिकताय की ज्या रसायनशास्त्राचं मेजॉरिटी बेसिक पर्टिक्युलरली इनऑर्गॅनिक आणि फिजिकल केमिस्ट्री आणि काही अंशी ऑर्गॅनिक केमिस्ट्री यांचं बेसिक या चॅप्टर मध्ये, म्हणून या चॅप्टरलाच नाव आहे सम बेसिक कॉन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. मग याच्यामध्ये आपण अगदी केमिस्ट्री म्हणजे काय तिथं पासून ते केमिस्ट्रीच्या वेगवेगळ्या ब्रँचेस आणि त्याच्यानंतर केमिस्ट्री त्याच्यामध्ये जो आपण मॅटरचा स्टडी करणार आहे त्या मॅटर विषयी माहिती आपण घेतलेली आहे. वेगवेगळे लॉ याच्यामध्ये येणार आहेत, लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स, आणि सगळ्यात शेवटी या चॅप्टरचे आपण स्टायचियोमेट्री डिस्कस केलेली आहे आणि त्याच्यानंतर वेज टू एक्सप्रेस द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन. तर हा जो काही 11वीच्या सिलेबस मधला पहिला चॅप्टर सम बेसिक कॉन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. मग याच्यामध्ये आपण सुरुवात केली केमिस्ट्रीच्या डेफिनेशन पासून. व्हॉट इज केमिस्ट्री? केमिस्ट्री इज द ब्रँच ऑफ सायन्स which deals with the composition, structure and properties of matter is known as chemistry. त्यालाच आपण केमिस्ट्री म्हणतोय किंवा केमिस्ट्रीलाच अजून एक नाव दिलं जातंय, दॅट इज केमिस्ट्री इज कॉल्ड द सायन्स ऑफ ॲटम्स अँड मॉलिक्यूल. अणु आणि रेणू यांचं विज्ञान किंवा यांचं शास्त्र म्हणजे रसायनशास्त्र. तर या पद्धतीनं केमिस्ट्रीची व्याख्या आपण बघितलेली आहे. हा जो काही केमिस्ट्रीचा स्टडी आहे तो सिस्टमॅटिकली करण्यासाठी आपण या केमिस्ट्रीच्या काही शाखांचा अभ्यास केलेला आहे. त्यापैकी पहिली शाखा ऑर्गॅनिक केमिस्ट्री, द ब्रँच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ कार्बन कंपाऊंड. ज्या रसायनशास्त्राच्या शाखेमध्ये कार्बन कंपाऊंडचा स्टडी केला जातोय त्याला आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्री असं म्हटलं जातं. स्पेशली हायड्रोकार्बन्स अँड देअर डेरिव्हेटिव्ह, याच्यामध्ये आपण हायड्रोकार्बन आणि त्याच्या डेरिव्हेटिव्हचा स्टडी करणार आहे. इनऑर्गॅनिक केमिस्ट्री, द ब्रँच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ कंपाऊंड्स ऑल अदर दॅन एक्सेप्ट कार्बन. स्टडी ऑफ कंपाऊंड ऑफ ऑल अदर एलिमेंट एक्सेप्ट कार्बन, म्हणजे कार्बन सोडून जी काही मूलद्रव्ये आहेत त्या मूलद्रव्यांच्या संयुगांचा अभ्यास ज्या रसायनशास्त्राच्या शाखेमध्ये केला जातोय ते इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. त्यालाच आपण अकार्बनी रसायनशास्त्र इनऑर्गॅनिक केमिस्ट्री असं म्हटलं जात आहे. इट लार्जली कन्सर्न इटसेल्फ विथ द स्टडी ऑफ मिनरल्स फाउंड इन अर्थ क्रस्ट. मेजॉरिटिकली वेगवेगळ्या मिनरलचा याच्यामध्ये स्टडी केला जातोय की जे मिनरल अर्थ क्रस्ट मध्ये आढळले जात आहेत. तिसरी जी रसायनशास्त्राची शाखा आहे दॅट इज फिजिकल केमिस्ट्री, द ब्रँच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ फंडामेंटल प्रिन्सिपल्स, लॉज अँड थिअरीज गव्हर्निंग व्हेरियस केमिकल फेनॉमेनॉन. वेगवेगळे केमिकल फेनॉमेनॉन आहेत किंवा केमिकल ट्रान्सफॉर्मेशन आहे, केमिकल रिॲक्शन आहे, आणि या केमिकल रिॲक्शनच्या संदर्भामध्ये किंवा केमिकल ट्रान्सफॉर्मेशनच्या संदर्भामध्ये जे फंडामेंटल प्रिन्सिपल्स आहेत, लॉज आहेत आणि काही थिअरीज आहेत त्यांचा स्टडी या फिजिकल केमिस्ट्रीमध्ये केला जातोय. त्याच्यानंतर पुढची जी शाखा आहे इंडस्ट्रियल केमिस्ट्री, दॅट केमिस्ट्री इन्व्हॉल्व्ड in industrial processes is studied under this branch. म्हणजे ज्या काही इंडस्ट्रियल प्रोसेसेस आहेत लार्ज स्केलवरती आपण वेगवेगळे पदार्थ त्या ठिकाणी तयार करतोय आणि हे जे काही कमर्शियल प्रोसेस आहेत, इंडस्ट्रियल मेथड्स आहेत, या कमर्शियल प्रोसेसचा स्टडी या इंडस्ट्रियल केमिस्ट्रीमध्ये केला जाईल. पुढची शाखा आहे एनालिटिकल केमिस्ट्री, द ब्रँच ऑफ केमिस्ट्री which deals with the study of
क्वांटिटेटिव्ह अँड क्वालिटेटिव्ह अनालिसिस. आपण लॅबोरेटरीमध्ये दोन्ही प्रकारचे एक्सपेरिमेंट केलेले आहेत. क्वालिटेटिव्ह अनालिसिस पण बघितलेलं आहे, क्वांटिटेटिव्ह अनालिसिस हेही आपण बघितलेलं आहे. तर क्वालिटेटिव्ह अनालिसिस याचा अर्थ सिम्पली आयडेंटिफिकेशन आणि क्वांटिटेटिव्ह अनालिसिस दॅट इज पर्सेंटेज एस्टिमेशन. तो पदार्थ किती प्रमाणामध्ये आहे त्या पदार्थाचं पर्सेंटेज त्या ठिकाणी काढणं, त्याला क्वांटिटेटिव्ह अनालिसिस असं म्हटलं जातं. ते जे काही आहे ते अनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये. देन बायोकेमिस्ट्री, the branch of chemistry that deals with the chemical changes going on in the bodies of living organisms. जे काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांच्या बॉडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल चेंज घडत आहेत, बायोकेमिकल रिॲक्शन्स घडत आहेत. आणि या बायोकेमिकल रिॲक्शनचा जो काही स्टडी आहे तो बायोकेमिस्ट्रीमध्ये केला जातोय. पर्टिक्युलरली जे लिव्हिंग थिंग्स आहेत त्याच्यामध्ये प्लांट्स आणि ॲनिमल्स यांच्यामध्ये असणारे जे मॉलिक्युल्स आहेत त्यांचा स्टडी या ठिकाणी केला जाईल. पुढची ब्रँच आहे न्यूक्लिअर केमिस्ट्री, द ब्रँच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ न्यूक्लिअर रिॲक्शन्स. या केमिस्ट्रीच्या शाखेमध्ये न्यूक्लिअर रिॲक्शनचा स्टडी केला जाईल, सच ॲज न्यूक्लिअर फिशन, न्यूक्लिअर फ्युजन, ट्रान्सम्युटेशन प्रोसेस एटसेट्रा. न्यूक्लिअर फिशन तुम्हाला माहिती आहे, एका मोठ्या न्यूक्लियसचं रूपांतर लहान लहान केंद्रकामध्ये होणं. लार्जर न्यूक्लियस, हेवी न्यूक्लियस गेट कन्व्हर्टेड इनटू टायनी ऑर द लाइटर न्यूक्लियर, दॅट इज न्यूक्लिअर फिशन. आणि त्याच्या अपोजिट प्रोसेस आहे ती न्यूक्लिअर फ्युजन. लाइटर न्यूक्लियर एकमेकाबरोबर ते फ्यूज होत आहेत आणि त्यांच्यापासून कम्पॅरेटिव्हली हेवी न्यूक्लियस तयार होणं, याला न्यूक्लिअर फ्युजन असं म्हटलं जातं. याच्याशिवाय काही न्यूक्लिअर ट्रान्सफॉर्मेशन किंवा न्यूक्लिअर ट्रान्सम्युटेशन प्रोसेसेस आहेत की ज्याच्यामध्ये एका न्यूक्लियसचं रूपांतर आपण दुसऱ्या न्यूक्लियसमध्ये त्या ठिकाणी केलं जात आहे बाय द बंबारमेंट ऑफ हेवी पार्टिकल और बाय द बंबारमेंट ऑफ हाय वेलॉसिटी पार्टिकल, दॅट इज नथिंग बट ट्रान्सम्युटेशन प्रोसेस. तर या सगळ्या ज्या काही केमिकल रिॲक्शन तरी न्यूक्लिअर रिॲक्शन्स आहेत, या न्यूक्लिअर रिॲक्शनचा स्टडी करणारी रसायनशास्त्राची जी शाखा आहे त्याला न्यूक्लिअर केमिस्ट्री असं म्हटलं जातं. तर एकूणच या रसायनशास्त्राच्या ब्रँचेस आहेत. त्याच्यामध्ये आपण पुढं जे काही मॅटर आहे त्या मॅटर बद्दल आपण स्टडी केलाय. मॅटर दॅट इज नथिंग बट एनिथिंग which has a mass and occupies a space. या विश्वामधलं जे काही असेल एनिथिंग which has mass, ज्याला वस्तुमान आहे, जे जागा व्यापते, occupies a space is called as matter. आणि या मॅटरचं वर्गीकरण आपण दोन प्रकारामध्ये केलेलं आहे, एक प्युअर सबस्टन्स आणि दुसरा मिक्सचर. तर प्युअर सबस्टन्स म्हणजे काय? तर प्युअर सबस्टन्स दॅट इज a form of matter having a definite composition and set of characteristic properties. Definite composition असणार आहे आणि कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टीचा एक सेट असणार आहे. त्या फॉर्मला, त्या मॅटरच्या प्रकाराला आपण प्युअर सबस्टन्स असं म्हणणार आहे. सो फॉर्म ऑफ मॅटर हॅव्हिंग डेफिनाइट कंपोजिशन अँड अ सेट ऑफ कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टीज इज कॉल्ड एज सबस्टन्स. आता या पदार्थाचं वर्गीकरण, प्युअर सबस्टन्सचं वर्गीकरण आपण दोन प्रकारामध्ये केलंय. एकाला इलेमेंट म्हटलंय, दुसरा जो प्रकार आहे तो कंपाऊंड्स. पैकी इलेमेंट्स ए सबस्टन्स दॅट कॅनॉट बी डिकम्पोज्ड बाय सिंपल केमिकल प्रोसेस इनटू टू ऑर मोर डिफरंट सबस्टन्सेस. एक असा प्युअर सबस्टन्स की ज्याचं विघटन करून, डिकम्पोजिशन करून काही सिंपल सबस्टन्सेस मध्ये आपल्याला त्याचं रूपांतर करता येत नाही, त्या प्युअर सबस्टन्सला आपण इलेमेंट असं म्हणणार आहे. सो अ सबस्टन्स दॅट कॅनॉट बी डिकम्पोज्ड बाय सिंपल केमिकल प्रोसेस इनटू टू ऑर मोर डिफरंट सबस्टन्सेस, दॅट इज कॉल्ड एज इलेमेंट.
आणि पिरियडिक टेबल मध्ये आपल्याला माहिती आहे अगदी हायड्रोजन पासून अणु क्रमांक 1 पासून ते अणु क्रमांक 118 पर्यंतची मूलद्रव्य पिरियडिक टेबल मध्ये आपण बघितलेले आहेत. तर ती जी काही आहेत त्यांना आपण इलेमेंट्स असं म्हणणार आहे. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे प्युअर सबस्टन्सचा तो म्हणजे कंपाऊंड. द सबस्टन्स ऑफ डेफिनाइट कंपोजिशन which can be decomposed into two or more substances by simple chemical process. म्हणजे एक असा पदार्थ, एक असा प्युअर सबस्टन्स की ज्याचं आपण विघटन करू शकतो आणि त्याच्यापासून दोन किंवा अनेक सिंपल सबस्टन्सेस त्या ठिकाणी आपण तयार करू शकतो, त्याला आपण कंपाऊंड्स असं म्हणणार आहे. सो सबस्टन्सेस ऑफ डेफिनाइट कंपोजिशन which can be decomposed into two or more substances by simple chemical processes. मग याच्यामध्ये आपल्याला बरेच कंपाऊंड आपल्याला माहिती आहेत. जे इलेमेंट्स आहेत ते इलेमेंट एकमेकाबरोबरती एका विशिष्ट प्रपोर्शन मध्ये जर कंबाईन झाले तर त्याच्यापासून तयार होतं ते कंपाऊंड. फॉर एक्झाम्पल हायड्रोजन अँड ऑक्सिजन कंबाईन्स टू फॉर्म वॉटर. कार्बन अँड ऑक्सिजन कंबाईन्स टू फॉर्म carbon dioxide. So we have various examples of the compound. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे मिक्सचर. What is this mixture? A simple combination of two or more substances in which the constituent substance retain their separate identities is called as mixture. म्हणजे दोन किंवा अनेक पदार्थांचं तयार केलेलं एक मिश्रण की ज्यांचं आपण परत सेपरेशन केल्यानंतर ते त्यांच्या प्रॉपर्टी त्यांना परत प्राप्त होऊ शकतात. सो सिंपल कॉम्बिनेशन ऑफ टू ऑर मोर सबस्टन्सेस इन विच कॉन्स्टिट्युएंट सबस्टन्स रिटेन देअर सेपरेट आयडेंटिटीज इज नोन एज मिक्सचर. नाउ दिस मिक्सचर again classified into two categories. First one is that homogeneous mixture and another is that heterogeneous mixture. So the mixture which consists of only one phase, ज्या मिश्रणामध्ये केवळ एक आणि एकच फेज असते, सिंगल फेज असते, त्या मिश्रणाला आपण होमोजिनस मिक्सचर असं म्हटलंय. मग त्याची एक्झाम्पल आपल्याला देता येईल. एअर is the best and well known example of homogeneous mixture. मग त्याच्यामध्ये एअर आहे, that is sugar in water, salt in water, copper sulfate in water. So all these are homogeneous mixture. Next one is that heterogeneous mixture. So the mixture which consists of two or more phases is called as heterogeneous mixture. Or in another word, we can say the mixture which consists of at least two phases. कमीत कमी दोन फेजेस असणं गरजेचं आहे. दोन पेक्षा कितीही फेजेस असतील तरी चालतील, पण कमीत कमी दोन फेजेस असणं आवश्यक आहे. त्याला आपण हेट्रोजिनस मिक्सचर म्हणतोय. मग वेगवेगळ्या प्रकारची जी माती आहे ती माती हेट्रोजिनस मिक्सचर आहे. बऱ्याच प्रकारचे सॉलिड एकमेकांमध्ये मिक्स असतात आणि ती जी काही क्ले आहे दॅट क्ले इज एन एक्झाम्पल ऑफ हेट्रोजिनस मिक्सचर. किंवा आपण जर स्टार्च पावडर घेतली आणि वॉटरमध्ये जर ऍड केली तर स्टार्च पावडरचं वॉटरमध्ये तयार केलेलं जे सोल्युशन आहे किंवा जे मिक्सचर आहे ते हेट्रोजिनस मिक्सचर असणार आहे. तर या पद्धतीनं ज्या मिश्रणामध्ये कमीत कमी दोन फेजेस असणार आहेत त्या मिश्रणाला आपण हेट्रोजिनस मिक्सचर असं म्हणतोय. सो दिस वन इज द tree chart for the classification. First of all, we classify this matter into two categories, that is pure substance, and second one is that mixture. This pure substance classified again into two categories, elements and the compound, while the mixture is again classified into two categories, homogeneous mixture and heterogeneous mixture. So that's all about the matter and its classification. Now next one is that properties of matter and their measurement. ज्या काही मॅटरच्या प्रॉपर्टी आणि त्याची असणारी मेजरमेंट. आता प्रॉपर्टी आणि त्यांच्या मेजरमेंट ह्या करत असताना
आपल्याला दिसून आलं की एव्हरी सबस्टन्स हॅज युनिक ऑर कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी. प्रत्येक पदार्थाचे त्याच्या स्वतःचे एक विशिष्ट अशा प्रॉपर्टी असणार आहे किंवा त्याच्या स्वतःच्या प्रॉपर्टीचा संच असणार आहे. आणि ह्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्यांचं वर्गीकरण आपण दोन प्रकारामध्ये केलंय. एक पहिला प्रकार आहे फिजिकल प्रॉपर्टी आणि दुसरा जो प्रकार आहे तो केमिकल प्रॉपर्टी. तर फिजिकल प्रॉपर्टीमध्ये कोणत्या प्रॉपर्टीचा समावेश होणार आहे? द प्रॉपर्टीज विच कॅन बी मेजर्ड ऑर ऑब्झर्वड विदाउट चेंजिंग द आयडेंटिटी ऑर द कंपोजिशन ऑफ द सबस्टन्स. पदार्थाची आयडेंटिटी न बदलता किंवा त्याचं कंपोजिशन न बदलता ज्या प्रॉपर्टींची मेजरमेंट केली जाते किंवा ज्या प्रॉपर्टींचं ऑब्झर्वेशन घेतलं जातं त्या प्रॉपर्टींना आपण फिजिकल प्रॉपर्टी असं आपण म्हणतोय. सो द प्रॉपर्टीज विच कॅन बी मेजर्ड ऑर ऑब्झर्वड विदाउट चेंजिंग द आयडेंटिटी ऑर द कंपोजिशन ऑफ द सबस्टन्स आर नोन ॲज फिजिकल प्रॉपर्टी. मग याच्यामध्ये त्या पदार्थाचा कलर, ओडर, मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट, डेन्सिटी इत्यादी प्रॉपर्टींचा समावेश फिजिकल प्रॉपर्टीमध्ये केला जातोय. दुसरा जो प्रॉपर्टीचा प्रकार आहे तो केमिकल प्रॉपर्टी. द प्रॉपर्टीज विच आर द कॅरेक्टरिस्टिक रिएक्शन्स ऑफ डिफरंट सबस्टन्सेस. दीज इन्क्लूड ऍसिडिटी ऑर बेसिसिटी अँड कंबस्टिबिलिटी. थोडक्यात केमिकल प्रॉपर्टीमध्ये त्या पदार्थामध्ये वेगवेगळ्या घटनेला होणारे वेगवेगळे बदल आपण त्या ठिकाणी अभ्यासतोय. वेगवेगळ्या पदार्थांची त्या पदार्थावरती होणारी अभिक्रिया त्या ठिकाणी अभ्यासतोय. कॅरेक्टरिस्टिक रिॲक्शनचा स्टडी त्या ठिकाणी केला जातोय आणि याच्यामध्ये मेजॉरिटिकली त्या पदार्थाची ऍसिडिटी किंवा बेसिसिटी. जर तो पदार्थ ऍसिडिक असेल तर त्याची ऍसिडिटी आपण अभ्यासणार आहे. जर तो पदार्थ बेसिक असेल तर त्याची बेसिसिटी आपण अभ्यासणार आहे. आणि मेजॉरिटिकली कंबस्टिबिलिटी, दॅट मीन्स बर्निंग ऑफ द सबस्टन्स इन प्रेझेन्स ऑफ एअर ऑर ऑक्सिजन. हवेच्या किंवा ऑक्सिजनच्या सानिध्यामध्ये त्या पदार्थाचं ज्वलन केलं जाईल आणि ज्वलनानंतर त्या पदार्थामध्ये जो काही बदल होतोय त्या बदलांचा स्टडी या केमिकल प्रॉपर्टीमध्ये केला जाणार आहे. नेक्स्ट वन इज दॅट युनिट. आता दुसऱ्या पुढे आपण मेजरमेंट करणार आहे. या प्रॉपर्टींची आपल्याला मेजरमेंट करायचे. मग मेजरमेंट जी काही केलेली आहे ती व्यक्त करण्यासाठी आपल्याला एखाद्या परिमाणाची गरज आहे. त्यालाच आपण युनिट म्हणजे एकक असं म्हणणार आहे. The arbitrarily decided and universally accepted standards are called as units. So, what is unit? The arbitrarily decided and universally accepted standards are called as unit. पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या युनिटच्या सिस्टीम्स आहेत. सीजीएस सिस्टीम की ज्याच्यामध्ये लेंथ सेंटीमीटर मध्ये मोजली जाईल, मास ग्रॅम मध्ये घेतलं जाईल आणि टाइम आहे ते सेकंद मध्ये घेतलं जाईल. सेंटीमीटर, ग्रॅम, सेकंद सिस्टीम की ज्याला आपण सीजीएस सिस्टीम म्हणतोय. सेकंड जी सिस्टीम आहे FPS, फूट पॉन्ड सेकंद. सो लेंथ इज मेजर्ड इन फूट, मास इज मेजर्ड इन पॉन्ड्स and time is expressed in second. Third system is that MKS, that is meter kilogram second system. So length is measured in meter, mass is measured in kilogram and time is measured or expressed in second. So it is MKS system. So these are three systems. Out of that, the modified MKS system, that is nothing but the SI system, that is international system of unit. SI system ज्याला म्हटलं जातं इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ युनिट. मग याच्यामध्ये आपण बघितलंय एकूण या ठिकाणी 7 जे पॅरामीटर आहेत, 7 फिजिकल क्वांटिटीज आहेत, त्यांचा समावेश याच्यामध्ये केला जातोय की ज्यांना आपण फंडामेंटल प्रॉपर्टीज ऑफ द मॅटर असं म्हणतोय. मग त्याच्यामध्ये लेंथ जी काय असेल ती मीटर मध्ये मोजली जाईल, मास किलोग्रॅम मध्ये मोजलं जाईल,
टाइम सेकंद मध्ये, इलेक्ट्रिक करंट एम्पियर मध्ये, थर्मोडायनेमिक टेम्परेचर केल्विन मध्ये एक्सप्रेस केलं जाईल, अमाऊंट ऑफ सबस्टन्स मोल मध्ये एक्सप्रेस केला जाईल आणि ल्युमिनस इंटेन्सिटी ही कॅन्डेलम मध्ये एक्सप्रेस केली जाईल. तर या पद्धतीने या 7 फंडामेंटल प्रॉपर्टीज आहेत आणि या 7 फंडामेंटल प्रॉपर्टीसाठी जे काही एसआय युनिट आहेत ते आपल्याला दिलेले आहेत. क्वचित या टेबलवरती तुम्हाला एखादा एमसीक्यू विचारला जाऊ शकतो. द एसआय युनिट ऑफ द अमाऊंट ऑफ सबस्टन्स इज, दॅट इज नथिंग बट द मोल. ल्युमिनस इंटेन्सिटी साठी असणार आहे कॅन्डेला, थर्मोडायनेमिक टेम्परेचर साठी आहे केल्विन, इलेक्ट्रिक करंट साठी असेल एम्पियर, टाइम सेकंद, मास किलोग्रॅम अँड लेंथ मीटर. तर या पद्धतीनं हे एसआय युनिट. याच्यानंतर दुसरी जी कॅटेगरी आहे त्याला आपण डिराइव्ड युनिट्स असं म्हणतोय. आता हे जे काही डिराइव्ड युनिट आहेत त्याच्या नावामध्येच आहेत, द युनिट्स विच आर डिराइव्ड फ्रॉम 7 फंडामेंटल युनिट. या 7 फंडामेंटल युनिट पासून जे युनिट डिराइव्ह केले जात आहेत वेगवेगळ्या फिजिकल प्रॉपर्टीसाठी त्यांना आपण डिराइव्ड युनिट्स असं म्हणणार आहे. सो युनिट्स ऑफ ऑल फिजिकल क्वांटिटीज आर डिराइव्ड फ्रॉम 7 फंडामेंटल युनिट आर कॉल्ड एज डिराइव्ड युनिट. मग एक्झाम्पल म्हणून आपल्याला काही फिजिकल क्वांटिटी समोर दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली फिजिकल क्वांटिटी एरिया, की जी एरिया दॅट इज लेंथ इनटू ब्रीड, बरोबर आहे, किंवा लेंथ स्क्वेअर या पद्धतीने आपण त्या ठिकाणी देतो. सिम्बॉल इज दॅट मीटर स्क्वेअर. व्हॉल्यूम असेल दॅट इज लेंथ क्यूब, दॅट इज मीटर क्यूब. डेन्सिटी दॅट इज नथिंग बट द मास पर युनिट व्हॉल्यूम. मास इज एक्सप्रेस्ड इन किलोग्रॅम अँड व्हॉल्यूम इज एक्सप्रेस्ड इन मीटर क्यूब. सो किलोग्रॅम पर मीटर क्यूब, तिथं -3 m⁻³ असेल. सो किलोग्रॅम पर मीटर क्यूब. त्याच्यानंतर व्हेलॉसिटी दॅट इज रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट, दॅट इज डिस्प्लेसमेंट इन पर युनिट टाइम, दॅट इज एक्सप्रेस्ड ॲज मीटर पर सेकंड. देन acceleration, that is nothing but the rate of change of velocity or velocity change per unit time, that is meter second raised to -2. Then force, that is nothing but the mass into acceleration and that have unit kilogram meter second raised to -2. Then pressure, force per unit area, unit is that किलोग्रॅम मीटर इनवर्स सेकंद रेस टू -2. तर या पद्धतीनं काही फिजिकल क्वांटिटी आपल्याला दिलेल्या आहेत आणि त्याच्या पुढं त्यांचं असणार डिराइव्ड युनिट. सो दॅट्स ऑल अबाउट डिराइव्ड युनिट. नाउ नेक्स्ट वीक वी यूज सम प्रीफिक्सेस फॉर दिस एसआय सिस्टीम. मग या एसआय सिस्टीमसाठी काही प्रीफिक्सेस आपण वापरलेले आहेत. मग त्याच्यामध्ये आपण बघितलं की जसं आपण ती क्वांटिटी वाढवत जाऊ, 10च्या पॉवरने आपण ती क्वांटिटी वाढवत जाऊ, तसं डेका, हेक्टर, किलो, मायलियाड, मेगा, गिगा, टेरा या पद्धतीने असणार आहे. आणि ती क्वांटिटी जशी सूक्ष्म करत जाऊ, लहान लहान करत जाऊ, तसं डेसी, सेंटी, मिली, मायक्रो, नॅनो, पिको आणि फेम्टो या पद्धतीने आपण जाणार आहे. सो दीज आर द प्रीफिक्सेस. मग त्याच्यामध्ये समोर तुम्हाला त्याचं मॅग्निट्यूड दिलंय, प्रिफिक्स, त्याचं सिम्बॉल आणि त्याचं मॅग्निट्यूड. क्वचित एखाद्या वेळी तुम्हाला या मॅग्निट्यूड वरती किंवा या प्रिफिक्स वरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो. द मॅग्निट्यूड ऑफ द फिजिकल क्वांटिटी फॉर द प्रिफिक्स फेम्टो इज. फेम्टो या प्रिफिक्स साठी मॅग्निट्यूड काय असेल अशा स्वरूपाचा. तर डेसी 10⁻⁻⁻1, सेंटी 10⁻⁻², मिली 10⁻⁻3, मायक्रो 10⁻⁻6, नॅनो 10⁻⁻9, पिको 10⁻⁻12, फेम्टो 10⁻⁻15. आपल्याला माहिती आहे की आपण सॉलिड स्टेट हा चॅप्टर आपण अभ्यासलेला आहे आणि या सॉलिड स्टेट मध्ये जे काही तुम्हाला जे स्पियर्स आहेत किंवा कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल आहेत त्याची तुम्हाला रॅडी दिली जाते, ऍटॉमिक रॅडी त्या ठिकाणी दिली जाते.
मग ती जी काही ऍटॉमिक रॅडी जनरली तुम्हाला नॅनोमीटर किंवा पिकोमीटर मध्ये दिली जाते आणि ही नॅनोमीटर किंवा पिकोमीटर मधल्या रॅडीचं रूपांतर तुम्ही सेंटीमीटर क्यूब मध्ये त्या पद्धतीनं रूपांतर करताय. तर या पद्धतीनं हे जे काही सूक्ष्म जर असेल तर हे प्रिफिक्सेस आहेत. जर आपण ती क्वांटिटी वाढवत जात असेल तर डेका दॅट इज 10, हेक्टर दॅट इज 10⁻², किलो दॅट इज 10⁻3, मायरियाड 10⁻4, मेगा 10⁻6, गिगा 10⁻9 अँड टेरा दॅट इज 10⁻12. तर या पद्धतीनं हे काही प्रिफिक्सेस तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. क्वचित एखाद्या वेळी या प्रिफिक्सेस वरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट वन इज दॅट मास अँड वेट. पदार्थाचं वस्तुमान आणि त्याचं असणारं वजन. आता बऱ्याच वेळा आपण वस्तुमान आणि वजन एकाच अर्थी या ठिकाणी घेत असतो. किंबहुना केमिस्ट्रीमध्ये लक्षात घ्या, केमिस्ट्रीमध्ये मास आणि वेट हे आपण एकाच अर्थी घेतलं जाणार आहे. पण अगदी बेसिकली जर विचार केला, दिस मास अँड वेट दीज आर द टू डिफरंट टर्म. दोन्ही वेगवेगळे टर्म आहेत. बेसिकली दीज आर डिफरंट टर्म, बट वी कॅन टेक दॅट ॲज इट इज. दॅट मास इज नथिंग बट वेट ऑर वेट इज नथिंग बट मास. केमिस्ट्रीमध्ये हे फारसं डिफरन्सिएशन केलं जाणार नाही, कारण केमिस्ट्रीमध्ये जे काही ते आपल्याला त्याचं फिजिकल प्रॉपर्टी म्हणून आपण याच्याकडे बघतोय. मात्र फिजिक्समध्ये मास आणि वेट हे दोन्ही वेगवेगळ्या अर्थानं त्या ठिकाणी घेतलं जाणार आहे. सो व्हॉट अबाउट द मास? मास ऑफ सबस्टन्स इज द अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन इट. पदार्थाचं जे अमाऊंट आहे त्याला आपण मास असं म्हणणार आहे. अँड वेट इज द फोर्स एक्झर्टेड बाय ग्रॅव्हिटी ऑन अन ऑब्जेक्ट. त्या ऑब्जेक्ट वरती जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स दॅट इज नथिंग बट द वेट. द मास ऑफ सबस्टन्स इज कॉन्स्टंट. म्हणजे पदार्थाचं वस्तुमान जर तुम्ही घेतलं तर कुठेही जा, म्हणजे पृथ्वीवरती जेवढं असणार आहे तेवढंच ते चंद्रावरती सुद्धा असणार आहे किंवा अन्य कुठल्या ग्रहावरती असणार आहे. म्हणजे जे वस्तुमान आहे ते वस्तुमान स्थिर आहे, कॉन्स्टंट आहे. व्हेरॅज वेट मे व्हॅरी फ्रॉम वन प्लेस टू अनदर. एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाऊ जसं ग्रॅव्हिटेशनल फोर्स चेंज होणार आहे तसं जे वेट आहे ते वेट बदललं जाणार आहे. लक्षात आलंय? तर या पद्धतीनं मास आणि वेट या दोन्ही मधला हा बेसिक डिफरन्स. पण परत मी सांगतोय, केमिस्ट्रीमध्ये या बेसिक डिफरन्सला काही अर्थ नाही. आपण मास आणि वेट हे दोन्हीही केमिस्ट्रीमध्ये एकाच अर्थी आपण त्या ठिकाणी घेत असतोय. आता हे जे काही मास आहे त्याचं युनिट याचा युनिट जस्ट आता आपण बघितलं त्या टेबलमध्ये. मास हे फंडामेंटल प्रॉपर्टी आहे आणि त्या फंडामेंटल प्रॉपर्टीचं याचा युनिट किलोग्रॅम हे आहे. त्याच्यानंतर दुसरी जी प्रॉपर्टी आहे ती व्हॉल्यूम. व्हॉल्यूम हॅज युनिट ऑफ लेंथ क्यूब. लांबी, रुंदी आणि उंची. लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची आणि थोडक्यात लेंथ क्यूब म्हणजेच व्हॉल्यूम. सो याचा युनिट ऑफ द व्हॉल्यूम इज मीटर क्यूब. व्हॉल्यूमचं जे याचा युनिट आहे ते मीटर क्यूब आहे आणि जनरली आपण हे व्हॉल्यूम लिटर मध्ये, दॅट 1 लिटर इज इक्वल टू 1000 ml, that is equal to 1000 centimeter cube, and that is nothing but 1 decimeter cube. So these are the common parameter to measure the volume. Next is that density. पदार्थाची घनता. Density of the substance is the amount of mass per unit volume. एक एकक आकारमानामध्ये पदार्थाचं जे अमाऊंट आहे त्याला त्याची डेन्सिटी असं म्हटलं जातं. थोडक्यात मास पर युनिट व्हॉल्यूम इज नथिंग बट डेन्सिटी. त्याला आपण डेन्सिटी म्हणतोय. सो याचा युनिट ऑफ द डेन्सिटी इज नथिंग बट रेशो ऑफ याचा युनिट ऑफ द मास टू द याचा युनिट ऑफ द व्हॉल्यूम. सो याचा युनिट ऑफ द मास इज किलोग्राम. फॉर द व्हॉल्यूम याचा युनिट इज दॅट मीटर क्यूब. सो वी हॅव kilogram per meter cube, that is the unit of density. Then fourth property of the matter is temperature. आता टेम्परेचर मोजण्यासाठी
वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे स्केल आहेत. एक सेल्सियस स्केल आहे, फॅरेनहाइट स्केल आहे आणि तिसरा आहे ते केल्विन स्केल. आता डिग्री सेल्सियस जे स्केल आहे ते वॉटर हा स्टँडर्ड सबस्टन्स गृहीत धरून किंवा वॉटर हा स्टँडर्ड सबस्टन्स घेऊन जे थर्मामीटरचं स्केलिंग केलं जात आहे ते जे काही स्केलिंग आहे ते डिग्री सेल्सियस. फॅरेनहाइट हा जो सायंटिस्ट आहे त्यानं मांडलेलं जे काही थर्मामीटर आहे किंवा त्यानं कन्स्ट्रक्ट केलेला जो थर्मामीटर आहे त्यानं त्याच्यामध्ये स्टँडर्ड सोल्युशन म्हणून ब्राईन वॉटरचा, मिठाच्या द्रावणाचा वापर केला आणि मिठाच्या द्रावणाचा गोठण बिंदू, फ्रीजिंग पॉइंट आणि त्याचा बॉइलिंग पॉइंट याच्यानुसार फॅरेनहाइट स्केल त्या ठिकाणी अरेंज केलं गेलं. आणि तिसरं जे काही आहे ते केल्विन. सायंटिस्ट केल्विननी केल्विन स्केल जगापुढे मांडलं आणि ते जे काही केल्विन स्केल आहे थोडक्यात कुठलाही पदार्थ दॅट इज व्हॉल्यूम ऑफ एनी गॅस बिकम्स इक्वल टू 0. कोणत्याही वायूचं आकारमान 0 बनू शकतं आणि ते जे हायपोथेटिकल टेम्परेचर आहे ते -273.15 डिग्री सेंटीग्रेड वजा 273.15 डिग्री सेंटीग्रेडला कुठल्याही वायुरूप अवस्थेमध्ये असणाऱ्या पदार्थाचं आकारमान हे 0 बनतं आणि त्याच्यानुसार हे कन्स्ट्रक्ट केलेले केल्विन स्केल. सो SI युनिट ऑफ द टेम्परेचर इज केल्विन. So we can relate temperature in Celsius and Fahrenheit as well as the temperature in Celsius and Kelvin. So first relation between Celsius and Fahrenheit is that is Fahrenheit equal to 9/5 temperature in degree centigrade plus 32. म्हणजे 9/5 गुणिले डिग्री सेंटीग्रेड मधलं जे काही टेम्परेचर आहे ते त्या ठिकाणी टाकायचे व्हॅल्यू आणि प्लस 32. अगदी एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर बॉइलिंग पॉइंट ऑफ द वॉटर, पाण्याचा बॉइलिंग पॉइंट आपल्याला जर फॅरेनहाइट मध्ये एक्सप्रेस करायचं असेल तर 9/5 इंटू 100 प्लस 32. आता 9/5 इंटू 100 आपल्याला मिळेल 180, 180 मिळणार आहे प्लस 32 अधिक त्यात 32 ऍड करा 212. दॅट इज the boiling point of the water in Fahrenheit. Same as to that relation between Celsius and Kelvin scale. Celsius scale किंवा Kelvin scale यांच्यामधलं रिलेशन that is temperature in Kelvin equal to temperature in degree centigrade plus 273.15. डिग्री सेंटीग्रेड मधलं कुठलंही टेम्परेचर असेल त्याच्यामध्ये 273.15 ऍड करा, त्या टेम्परेचरचं रूपांतर केल्विन मध्ये करता येईल. तर या पद्धतीनं 4 प्रॉपर्टींचा आपण या ठिकाणी अभ्यास केलाय: मास, व्हॉल्यूम, डेन्सिटी आणि टेम्परेचर. नेक्स्ट इज दॅट अनसर्टेनिटी इन द मेजरमेंट. मोजमापामधली अनिश्चितता. आता अनसर्टेनिटी इन द मेजरमेंट क्वचित नीटच्या जेईच्या क्वेश्चन पेपरमध्ये एखादा प्रश्न तुम्हाला सायंटिफिक नोटेशन वरती किंवा सिग्निफिकंट फिगर वरती विचारला जातो. मग त्याच्यामध्ये आपल्याला सायंटिफिक नोटेशन आणि सिग्निफिकंट फिगर हे अनसर्टेनिटी इन द मेजरमेंट याच्यामधला एक महत्वाचा टप्पा असेल. मग पहिला जो आहे तो सायंटिफिक नोटेशन. तर सायंटिफिक नोटेशन म्हणजे काय? दॅट एनी नंबर कॅन बी रिप्रेझेंटेड इन द फॉर्म ऑफ n इंटू 10^n. कुठलाही आकडा तुम्हाला दिला असेल, संख्या दिली असेल तर त्या संख्येचं रूपांतर या फॉर्म मध्ये करायचं आहे n इंटू 10^n. उदाहरणार्थ 240 ह्या जर रिझल्ट असेल एखाद्या एक्सपेरिमेंटचा 240, सो वी कॅन राईट 2.4 इंटू 10^2 या पद्धतीने. म्हणजेच n इज अन एक्सपोनंट विच हॅव्हिंग पॉझिटिव्ह और निगेटिव्ह व्हॅल्यू. स्मॉल n जो आहे तो एक्सपोनंट असणार आहे, पॉवर असणार आहे 10 ची. मग ती पॉवर पॉझिटिव्ह असू शकते किंवा निगेटिव्ह असू शकते. अँड कॅपिटल N इज द नंबर. हा कॅपिटल N हा नंबर असणार आहे कॉल्ड डिजिट टर्म. त्याला डिजिट टर्म म्हणलं जातं. विच व्हॅरीज बिटवीन
1.000 टू 9.999. तर या पद्धतीनं जो काही तुम्हाला आकडा दिला असेल, संख्या दिली असेल, तर त्या संख्येचं रूपांतर तुम्हाला n इंटू 10⁻n या प्रकारामध्ये करायचं आहे आणि त्यालाच आपण सायंटिफिक नोटेशन असं आपण म्हणतोय. दुसरा जो प्रकार आहे तो सिग्निफिकंट फिगर. आता सिग्निफिकंट फिगर हा काय प्रकार आहे, तर एव्हरी एक्सपेरिमेंटल मेजरमेंट हॅज सम अमाउंट ऑफ अनसर्टेनिटी असोसिएटेड विथ. म्हणजे कुठलीही आपण एक्सपेरिमेंटल मेजरमेंट करत असताना काही प्रमाणामध्ये तिथं अनसर्टेनिटी असणार आहे, अनिश्चितता त्या ठिकाणी असणार आहे. मग ती जी अनिश्चितता आहे ती आपण दोन प्रकारे त्या ठिकाणी बघणार आहे. मग त्याच्यामध्ये प्रिसिशन अँड ॲक्युरेसी आर ऑफन रेफर्ड व्हाईल टॉक वी अबाउट द मेजरमेंट. मग जी काही मेजरमेंट आहे ती मेजरमेंट सांगत असताना आपण या दोन शब्दांचा वापर करणार आहे, प्रिसिशन अँड ॲक्युरेसी. आता प्रिसिशन म्हणजे नेमकं काय? सो द प्रिसिशन रेफर्स टू द क्लोजनेस ऑफ व्हेरियस मेजरमेंट. जी काही वेगवेगळी मेजरमेंट आहेत ती मेजरमेंट आपला जो ऍक्च्युअल रिझल्ट आहे त्याच्या क्लोजनेस असतील, जवळपास असतील, तर त्याला प्रिसिशन असं म्हटलं जातं. सो प्रिसिशन रेफर्स टू द क्लोजनेस ऑफ व्हेरियस मेजरमेंट फॉर द सेम क्वांटिटी. एकाच क्वांटिटीचं, उदाहरणार्थ आपण जर एखाद्या टेबलची लेंथ मोजत असेल तर ती टेबलची लेंथ समजून चला 2 मीटर इतकी असेल आणि वेगवेगळ्या व्यक्तीनं ती मेजरमेंट त्या ठिकाणी केली आहे. एकानं मेजरमेंट केली असेल 1.95, दुसऱ्यानं मेजरमेंट केली असेल 2.5, तिसऱ्यानं मेजरमेंट केली असेल 2.02 या पद्धतीनं. तर ज्या काही मेजरमेंट वेगवेगळ्या त्या ठिकाणी आहेत त्या सगळ्या मेजरमेंट 2.0च्या जवळपास आहेत. सो दे आर referred as precision. So closeness of various measurement for the same quantity, that is precision. Accuracy. आता ज्या काही आपण मेजरमेंट केलेल्या आहेत त्या मेजरमेंट केलेल्या व्हॅल्यू पैकी एकाला आपण ऍग्रीमेंट देतोय. सो ऍग्रीमेंट ऑफ अ पर्टिक्युलर व्हॅल्यू टू द ट्रू व्हॅल्यू. मग ज्या मेजरमेंट आपण करतोय त्यापैकी एका व्हॅल्यूला आपण ऍक्युरेट व्हॅल्यू म्हणून ऍग्रीमेंट देतोय, त्याला ऍक्युरेसी असं म्हणलं जातं. सो ऍक्युरेसी इज द ऍग्रीमेंट ऑफ पर्टिक्युलर व्हॅल्यू टू द ट्रू व्हॅल्यू ऑफ द रिझल्ट. मग तुम्हाला एक एक्झाम्पल दिलंय. इफ द ट्रू व्हॅल्यू ऑफ द रिझल्ट इज 2.00 ग्रॅम. एक आपण एक्सपेरिमेंट करतोय की त्या एक्सपेरिमेंटचं जे रिझल्ट अपेक्षित उत्तर आहे ते 2.00 ही ट्रू व्हॅल्यू आहे. मग हे उत्तर 3 विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी काढलेलं आहे. पहिला स्टुडंट आहे स्टुडंट ए, दुसरा स्टुडंट आहे स्टुडंट बी आणि तिसरा स्टुडंट आहे स्टुडंट सी. तर या 3 स्टुडंटनी ही मेजरमेंट केली आहे. स्टुडंट ए न पहिलं मेजरमेंट केलंय 1.95 आणि दुसरं मेजरमेंट आहे 1.93 आणि त्याच्या मेजरमेंटचं जे ऍव्हरेज आहे 1.94. जो स्टुडंट बी आहे त्यानं 2 मेजरमेंट घेतलेले आहेत, 1.94 आणि दुसरी मेजरमेंट आहे 2.05. त्याचं जे ऍव्हरेज आहे 1.995 आणि जो तिसरा स्टुडंट आहे त्या स्टुडंटनी 2 मेजरमेंट घेतलेत, 2.01 आणि दुसरं मेजरमेंट आहे 1.99. त्याचं ऍव्हरेज आहे 2.000. मग याच्यामध्ये स्टुडंट ए च्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल द व्हॅल्यूज आर प्रिसाइज ऍज दे आर क्लोज टू इच अदर बट नॉट ऍक्युरेट. म्हणजे स्टुडंट ए ने घेतलेलं जे मेजरमेंट आहे ते प्रिसाइज आहे बट नॉट ऍक्युरेट. प्रिसाइज आहे पण ऍक्युरेट नाही. त्या व्हॅल्यू एकमेकाच्या जवळ आहेत पण त्या व्हॅल्यू ऍक्युरेट नाही. स्टुडंट बी न जे रिझल्ट घेतलेला आहे किंवा त्याचं जे ऑब्झर्वेशन आहे दॅट इज नायदर प्रिसाइज नॉर ऍक्युरेट. त्या दोन्ही व्हॅल्यू एकमेकाच्या अगदी जवळ पण नाहीत आणि येणारं उत्तर जे आहे तेही ऍक्युरेट नाही. सो नायदर प्रिसाइज नॉर ऍक्युरेट. आणि स्टुडंट जो सी आहे त्या स्टुडंट सी ने घेतलेली जी 2 मेजरमेंट्स आहेत मग त्याच्यामध्ये 2.01 and 1.99. So these two are precise, that means close to one another, and again that result is accurate. So values are both precise and accurate. तर या पद्धतीनं प्रिसिशन आणि ऍक्युरेसी
या पद्धतीने सांगितले जाते. आता जे सिग्निफिकंट फिगर आहेत, सिग्निफिकंट फिगर म्हणजे काय? सिग्निफिकंट फिगर्स आर द मिनिंगफुल डिजिट्स विच आर नोन विथ सर्टेनिटी. हे सिग्निफिकंट फिगर काय आहेत? तर मिनिंगफुल डिजिट्स आहेत विच आर नोन विथ सर्टेनिटी, म्हणजे त्याची निश्चितता आपल्याला माहिती आहे. आणि ही निश्चितता सांगणारे जे मिनिंगफुल डिजिट्स आहेत त्यांना आपण सिग्निफिकंट फिगर्स असं म्हणणार आहे. मग हे सिग्निफिकंट फिगर डिटरमाइन करण्यासाठी काही रूल्स आहेत. सो रूल्स फॉर डिटरमाइनिंग द नंबर ऑफ सिग्निफिकंट फिगर. एखादी संख्या तुम्हाला दिली जाईल आणि त्या संख्येमधले सिग्निफिकंट फिगरचे नंबर किती आहेत ते तुम्हाला काढायचं. मग त्याच्यामध्ये रूल पहिला आहे, ऑल नॉन झिरो डिजिट आर सिग्निफिकंट. त्या आकड्यामध्ये जेवढे काही नॉन झिरो डिजिट्स आहेत ते सगळे नॉन झिरो डिजिट हे सिग्निफिकंट असणार आहे. दुसरा नियम असा आहे, झिरो प्रिसाइडिंग फर्स्ट नॉन झिरो डिजिट आर नॉट सिग्निफिकंट. म्हणजे नॉन झिरो डिजिटच्या अगोदर येणारा जो काही झिरो असेल तो नॉट सिग्निफिकंट असणार आहे. मग त्याच्यामध्ये एक्झाम्पल तुम्हाला दिलंय, 0.03 हॅज वन सिग्निफिकंट फिगर, एकच सिग्निफिकंट फिगर आहे. अँड 0.0052 हॅज टू सिग्निफिकंट फिगर. कारण 52 हा 52 जो आकडा आहे त्याला प्रिसाइडिंग जेवढे काही झिरो आहेत 5 and 2 दीज आर नॉन झिरो डिजिट. हे नॉन झिरो डिजिट आहे आणि त्याला प्रिसाइडिंग जे काही झिरो आहेत ते झिरो. थोडक्यात ते पुढचे जे झिरो आहेत ते गृहीत धरायचे नाहीत. जे नॉन झिरो डिजिट आहेत तेच फक्त आपण त्या ठिकाणी गृहीत धरणार आहे. तिसरा जो नियम आहे, झिरो बिटवीन टू नॉन झिरो डिजिट आर सिग्निफिकंट. दोन नॉन झिरो डिजिटच्या मध्ये येणारे जे झिरो आहेत ते मात्र सिग्निफिकंट आहेत. मग एक्झाम्पल समजून चला, एखादा रिझल्ट असेल 2.005, मग त्याच्यामध्ये 4 सिग्निफिकंट आहेत, 2 0 0 5. कारण 2 आणि 5 हे नॉन झिरो डिजिट आहे आणि यांच्या मध्ये येणारे जे झिरो आहेत ते मात्र कसे असतील? सिग्निफिकंट असणार आहेत. चौथा रूल असा आहे, झिरोज ऍट द एंड और राईट ऑफ द नंबर आर सिग्निफिकंट. सो एखाद्या नॉन झिरो डिजिटच्या राईट साइडला जे काही झिरो येणार आहेत ते सिग्निफिकंट असणार आहेत, प्रोव्हाइडेड दे आर ऑन द राईट साइड ऑफ द डेसिमल पॉइंट. जो काही डेसिमल पॉइंट आहे त्याच्या राईट साइडला असणारे सगळे झिरो हे काय असणार आहेत? तर सिग्निफिकंट असणार आहेत. एक्झाम्पल तुम्हाला दिलंय, 0.200 ग्रॅम हॅज 3 सिग्निफिकंट फिगर, दॅट इज 200. दिस 3 नंबर आर सिग्निफिकंट वन. अगेन शेवटचा जो नियम आहे दॅट इज काउंटिंग नंबर ऑफ ऑब्जेक्ट. काही वस्तूंची तुम्ही संख्या व्यक्त करताय, काही वस्तू आहेत, काही ऑब्जेक्ट आहेत आणि त्यांची तुम्ही संख्या सांगत असाल. उदाहरणार्थ 2 balls or 20 eggs that have infinite significant figure. वस्तूंची संख्या तुम्ही सांगत असाल तर त्या वस्तूंच्या संख्या पूर्णांकामध्ये असणार आहेत. 2 balls, 20 eggs, बरोबर आहे. सो दॅट्स ऑल. मग ह्याच्यामध्ये इन्फायनाइट सिग्निफिकंट फिगर्स असणार आहे, ऍज these are exact number and can be represented by writing infinite number. तर या पद्धतीनं आपण हे जे काही काउंटिंग नंबर्स ऑफ ऑब्जेक्ट आहेत त्याला इन्फायनाइट सिग्निफिकंट फिगर असणार आहेत. सो दीज आर द रूल्स फॉर डिटरमाइनिंग द नंबर ऑफ सिग्निफिकंट फिगर. क्वचित एखाद्या वेळी, रेअरली, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट वन इज दॅट डेसिमल अनालिसिस. डेसिमल अनालिसिस म्हणजे काय? तर आपण एखादं प्रॉपर्टी एका विशिष्ट युनिटमध्ये मोजतोय आणि ते विशिष्ट युनिटमध्ये मोजलेली जी प्रॉपर्टी आहे त्याचं कन्व्हर्जन आपण दुसऱ्या एखाद्या युनिटमध्ये जर करत असाल, दुसऱ्या एखाद्या सिस्टीम मध्ये कन्व्हर्ट करत असाल तर त्याला डेसिमल अनालिसिस असं म्हटलं जातं, किंवा डायमेन्शनल अनालिसिस किंवा फॅक्टर मेथड, फॅक्टर लेबल मेथड या पद्धतीने म्हटलं जातं. सो व्हाईल कॅल्क्युलेटिंग दीज इन अ नीड टू कन्व्हर्ट युनिट फ्रॉम वन सिस्टीम टू अनदर. काही वेळेला आपण एका सिस्टीम मधल्या युनिटचं रूपांतर आपल्याला दुसऱ्या सिस्टीम मध्ये करावं लागतं, त्याला डायमेन्शनल अनालिसिस असं म्हटलं जातं. द मेथड युज्ड टू अकम्प्लिश दिस इज कॉल्ड फॅक्टर लेबल मेथड
or unit factor method or dimensional analysis. मग त्याच्यामध्ये आपण एक एक्झाम्पल इथे दिले. वी नो दॅट 1 इंच इक्वल टू 2.54 सेंटीमीटर. 1 इंच बरोबर 2.54 सेंटीमीटर. म्हणजे 1 इंचाची किंमत 2.54 सेंटीमीटर याच्या इथे. मग याच्यानुसार आपण लिहू शकतो दॅट इज 1 इंच डिवाइडेड बाय 2.54 सेंटीमीटर दॅट इज इक्वल टू 1 और 2.54 सेंटीमीटर अपॉन 1 इंच इक्वल टू 1. हा रेशो जो असणार आहे, कारण दोघांच्या व्हॅल्यू किमती समान आहेत, त्यांचं सिस्टीम वेगवेगळे आहे. इंच ही सिस्टीम वेगळी आहे, सेंटीमीटर ही सिस्टीम वेगळी आहे, पण दोन्ही सिस्टीम जरी वेगवेगळ्या असल्या तर त्यांच्या किमती मात्र एकसारख्या आहेत. त्यामुळे त्यांचं गुणोत्तर एक इतकं येणार आहे. दस 1 इंच डिवाइडेड बाय 2.54 सेंटीमीटर इक्वल्स टू 1 and 2.54 centimeter divided by 1 inch also equal to 1. Both of these are called unit factor. त्यांनाच आपण युनिट फॅक्टर म्हणतोय. मग समजून चला, आपल्याला हे कन्व्हर्जन करायचं आहे. 3 इंच गिवन अबोव इज मल्टिप्लिकेटेड बाय युनिट फॅक्टर. मग समजून चला, 3 इंच एवढी लांबी जर दिली असेल तर आपल्याला त्या 3 इंचाचं रूपांतर सेंटीमीटर मध्ये करायचं असेल तर काय करावं लागेल, तर 3 इंटू 2.54 सेंटीमीटर डिवाइडेड बाय 1 इंच या पद्धतीने मल्टिप्लिकेशन करणार आहे. दॅट इज 3 इंटू 2.54 सेंटीमीटर दॅट इज नथिंग बट 7.62 सेंटीमीटर. म्हणजे 3 इंच हे एका सिस्टीम मध्ये दिलेले युनिट आहे, त्याचं रूपांतर आपण दुसऱ्या सिस्टीम मधल्या युनिट मध्ये म्हणजे 7.62 सेंटीमीटर मध्ये केलं बाय दिस फॅक्टर लेबल मेथड और युनिट फॅक्टर मेथड और डायमेन्शनल एनालिसिस मेथड. ओके, नेक्स्ट वन इज दॅट लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन्स. हे जे काही केमिकल रिएक्शन्स, केमिकल कॉम्बिनेशन्स घडतायत, मग त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला काही लॉ आपण या चॅप्टर मध्ये अभ्यासलेले आहेत. पैकी पहिला लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. तर लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास त्याचं स्टेटमेंट काय, दॅट इज मास कॅन नायदर क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉइड. वस्तुमान तयार करता येत नाही किंवा वस्तुमान नष्टही करता येत नाही. पर्टिक्युलरली केमिकल रिएक्शनच्या भाषेत बोलायचं झालं, दॅट इज अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास, टोटल मास ऑफ रिएक्टंट इज इक्वल टू द टोटल मास ऑफ प्रोडक्ट, अँड दॅट इफ द मास ऑफ total mass of reactant is represented by mr and total mass of the product if it is represented by mp, then according to the law of conservation of mass, mr equal to mp. So this law is proposed by scientist Anthony Levy. So mass can neither created nor destroyed. That is the statement for law of conservation of mass. आता याच्यावरती तुम्हाला काही न्यूमेरिकल विचारले जाणार आहेत. न्यूमेरिकल्स थेरॉटिकल तुम्हाला त्या ठिकाणी एखादी केमिकल रिएक्शन त्या ठिकाणी दिली जाईल आणि त्या केमिकल रिएक्शन मधल्या रिएक्टंटचे आणि प्रॉडक्टची वस्तुमान तुम्हाला दिली जाईल आणि तुम्हाला विचारलं जाईल दिस ऑब्झर्वेशन फॉलोज विच ऑफ द फॉलोइंग लॉ. ते जे काही ऑब्झर्वेशन आहे ते कोणता नियम फॉलो करते ते आपल्याला विचारलं जाईल. मग आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे, टोटल मास ऑफ रिएक्टंट किती येते ते बघायचं आहे, टोटल मास ऑफ प्रॉडक्ट किती येते ते बघायचे आहे, फक्त बेरीज करायची आहे. आणि जर ते दोन्ही इक्वल आलं तर त्याचा आन्सर असणार आहे दॅट धिस एक्सपेरिमेंट और धिस ऑब्झर्वेशन फॉलोज लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. तर या पद्धतीनं हा पहिला लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास. किंवा याच्यावरती असे काही प्रश्न तुम्हाला विचारले जातील, एखादं इक्वेशन दिलं जाईल आणि ते इक्वेशन लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास ओबे करते असं सांगितलं जाईल. मग रिएक्टंट जे त्यांचं वस्तुमान दिलं जाईल, जे काही प्रॉडक्ट आहे त्या प्रॉडक्ट पैकी एका प्रॉडक्टचं वस्तुमान दिलं जाईल आणि दुसऱ्या प्रॉडक्टचं वस्तुमान तुम्हाला विचारलं जाईल. तर यामध्ये रिएक्टंटचं वस्तुमान काढायचं आहे आणि त्या रिएक्टंटच्या एकूण वस्तुमानामधून जे प्रॉडक्टचं वस्तुमान दिलंय त्या प्रॉडक्टचं वस्तुमान वजा करा, म्हणजे राहिलेल्या प्रॉडक्टचं वस्तुमान तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. तर अशा स्वरूपाचे प्रश्न, अगदी साधे सोपे सरळ प्रश्न या लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास वरती विचारले जात आहेत. दुसरा जो लॉ आहे, लॉ ऑफ डेफिनाइट प्रपोर्शन, प्रपोज्ड बाय सायंटिस्ट जोसेफ प्रॉस्ट. सायंटिस्ट जोसेफ प्रॉस्टने प्रपोज केलेला हा लॉ ऑफ डेफिनाइट प्रपोर्शन. अकॉर्डिंग टू दिस लॉ
that given compound always contain exactly the same proportion of the element by weight. म्हणजे जे काही कुठलंही कंपाऊंड घेतलं असेल तर त्या कंपाऊंड मध्ये जे इलेमेंट्स असणार आहे ते इलेमेंटचं प्रपोर्शन एकमेकाशी असणार आहे, ते फिक्स असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे, त्यालाच लॉ ऑफ डेफिनाइट प्रपोर्शन असं म्हटलं जातं. मग याच्यामध्ये सायंटिस्ट प्रॉउस्टनी 2 सॅम्पल घेतलेले आहेत, 2 वेगवेगळे सॅम्पल 2 वेगवेगळ्या सोर्स पासून मिळवले. सो इररिस्पेक्टिव्ह ऑफ देअर सोर्स एनी प्युअर केमिकल कंपाऊंड कंटेन सेम एलिमेंट विच आर कंबाइन्ड टुगेदर इन फिक्स्ड प्रपोर्शन बाय वेट. हे ऑब्झर्वेशन म्हणजेच लॉ ऑफ डेफिनाइट प्रपोर्शन. मग सायंटिस्ट प्रॉउस्टनी जे काही क्युप्रिक कार्बोनेट आहे त्याचे 2 वेगवेगळे सॅम्पल घेतलेले आहेत. एक सॅम्पल घेतलंय ते नॅचरल ओरिजिनचं आणि दुसरं सॅम्पल घेतलंय ते लॅबोरेटरी मधलं सिंथेटिकली प्रिपेअर केलेलं. आता नॅचरल ओरिजिनचं सॅम्पल आणि सिंथेटिकली प्रिपेअर केलेलं जे काही क्युप्रिक कार्बोनेटचं सॅम्पल आहे त्या प्रत्येकामधलं कॉपर, कार्बन आणि ऑक्सिजन यांचं प्रपोर्शन तपासलं. तर नॅचरल सॅम्पल मध्ये आणि सिंथेटिक सॅम्पल मध्ये जे कॉपर, कार्बन आणि ऑक्सिजन या तिघांचंही प्रपोर्शन एकसारखं आलं. सो पर्सेंटेज ऑफ द कॉपर इन नॅचरल सिंथेटिक इज सेम, proportion of carbon in natural and synthetic is same, and again proportion of the oxygen in natural and synthetic is also same. So irrespective of the source, a given compound always contain the same element in the same proportion. That is the another statement for the law of definite proportion. पुढचा जो लॉ आहे तो लॉ ऑफ मल्टिपल प्रपोर्शन प्रपोज्ड बाय सायंटिस्ट जॉन डाल्टन. जॉन डाल्टनने दिलेला लॉ ऑफ मल्टिपल प्रपोर्शन. अकॉर्डिंग टू दिस लॉ, इफ 2 एलिमेंट कॅन कंबाईन टू फॉर्म more than one compound, the masses of one element that combines with a fixed mass of the other element are in the ratio of small whole number. म्हणजे समजून त्याला 2 मूलद्रव्ये तुम्ही घेतलेले आहेत आणि ती 2 मूलद्रव्ये एकमेकाबरोबर ती वेगवेगळ्या प्रपोर्शन मध्ये कंबाईन होणार आहेत, तुम्हाला वेगवेगळी संयुग मिळणार आहेत. आता या वेगवेगळ्या संयुगामध्ये एका इलेमेंटचं मास आहे ते फिक्स ठेवायचं आणि या फिक्स मासच्या इलेमेंट बरोबर ती जे दुसरं इलेमेंट आहे त्या दुसऱ्या इलेमेंटचे जे मास आपल्याला मिळणार आहे त्याचं प्रपोर्शन आपण मांडायचं आहे आणि ते जे प्रपोर्शन आहे ते सिंपल रेशो ऑफ स्मॉल होल नंबर मध्ये येणार आहे. सो अकॉर्डिंग टू दिस लॉ, इफ 2 different element combines with each other to form 2 or more different compound, the different masses, the ratio of different masses of one element which combines with fixed mass of another element are given in simple ratio of small whole number. That is the law of multiple proportion. मग याच्यामध्ये एक एक्झाम्पल दिले. हायड्रोजन कंबाइन्स विथ ऑक्सिजन टू फॉर्म 2 different compound, namely water and hydrogen peroxide. वॉटर मध्ये हायड्रोजन 2 वजनी भागाचा आहे, ऑक्सिजन 16 वजनी भागाचा आहे आणि त्याच्यापासून तयार होणारे जे वॉटर आहे ते 18 वजनी भागाचं आहे. जे काही हायड्रोजन पेरॉक्साइड आहे त्याच्यामध्ये 2 वजनी भागाचा हायड्रोजन 32 वजनी भागाच्या ऑक्सिजन बरोबर ती कंबाईन होतोय आणि हायड्रोजन पेरॉक्साइड त्या ठिकाणी तयार होतोय. मग इथं फिक्स मास जर आपण हायड्रोजनचं घेतलं, सो the ratio of different masses of oxygen which combines with fixed mass of hydrogen is 16:32. That is nothing but 1:2. So the masses of oxygen, that is 16 and 32 gram, which combines with fixed mass of hydrogen, that is 2 gram, bear a simple ratio, that is the 16:32, or we can write it as 1:2. So this is law of multiple proportion. Next one is that Gay-Lussac's law of gaseous volume. जर एखादी गॅसियस केमिकल रिएक्शन तुम्ही घेतली असेल तर त्या गॅसियस केमिकल रिएक्शनच्या बाबतीमध्ये जे गॅसियस आहेत त्यांच्या व्हॉल्यूमच्या बाबतीमध्ये हा दिलेला नियम आहे. सो व्हेन गॅसेस कंबाईन और प्रोड्यूस्ड इन केमिकल रिएक्शन, दे डू सो इन सिंपल रेशो बाय व्हॉल्यूम प्रोव्हाइडेड ऑल गॅसेस ऍट द सेम टेम्परेचर अँड प्रेशर. किंवा आपण हेच दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं, अंडर द गिव्हन कंडिशन ऑफ टेम्परेचर अँड प्रेशर, द व्हॉल्यूम ऑफ गॅसियस रिएक्टंट
and product are given in simple ratio of small whole number. मग त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल हायड्रोजन गॅस कंबाईन्स विथ ऑक्सिजन गॅस टू प्रोड्यूस वॉटर व्हेपर. हायड्रोजन गॅस आणि ऑक्सिजन गॅस एकमेकाबरोबर ती कंबाईन होतील आणि तिथं वॉटर व्हेपर तयार होईल. मग यांचं जे प्रपोर्शन आहे ते आपल्याला 2:1:2 या पद्धतीने त्या ठिकाणी देता येईल. सो 2:1:2 फॉर द होल रिएक्शन. आणि हायड्रोजन ऑक्सिजन साठी द्यायचं झालं तर 2:1 या पद्धतीनं हा गे लुझॅक्स लॉ प्रपोज्ड बाय सायंटिस्ट गे लुझॅक. नेक्स्ट वन इज दॅट अव्होगॅड्रोज लॉ. So scientist Avogadro proposed that is under the given condition of temperature and pressure, equal volumes of all gases contain same number of molecules. जर तापमान आणि दाब एकसारखा असेल तर एकसारख्या आकारमानाचे तुम्ही कितीही कोणतेही वायू घ्या, त्या सगळ्यांच्या मध्ये असणाऱ्या पार्टिकलची म्हणजेच मॉलिक्यूलची संख्या ही समान असणार आहे. यालाच आपण अव्होगॅड्रो लॉ असं म्हटलंय. नेक्स्ट इज दॅट डाल्टन्स ॲटॉमिक थिअरी. सायंटिस्ट डाल्टन्सनी जे ॲटॉमिक थिअरी मांडली आहे ती वेगवेगळ्या पॉस्च्युलेटच्या स्वरूपामध्ये एकूण जी काही 4 ते 5 पॉस्च्युलेट्स आहेत ते या पद्धतीनं. पहिलं पॉस्च्युलेट आहे मॅटर कन्सिस्ट ऑफ इनडिव्हिजिबल ॲटम. सेकंड इज दॅट ऑल ॲटम्स ऑफ अ गिवन एलिमेंट हॅव आयडेंटिकल प्रॉपर्टीज इन्क्लुडिंग आयडेंटिकल मास अँड ॲटम्स ऑफ डिफरंट एलिमेंट्स are differ in their mass. Third postulate is that compounds are formed when atoms of different element combine in a fixed ratio. And last about the chemical reaction involve reorganization of atom. There are that is these atoms neither created nor destroyed in a chemical reaction. So these are all about the various postulates of Dalton's atomic theory. Next to which we discuss atomic and molecular masses. So first of all, atomic mass. So atomic mass is nothing but mass of one atom relative to the 1/12th part by mass of one atom of carbon 12. म्हणजे इथं आपण रेशो घेणार आहे मास ऑफ वन ॲटम डिवाइडेड बाय 1/12th part by mass of carbon 12. So unit of atomic mass is AMU. Nowadays that unit AMU is replaced by U, which is known as unified mass. Next one is that average atomic mass. क्वचित एखादा प्रश्न तुम्हाला या average atomic mass वरतीही विचारला जातो. So average atomic mass, when we take into account the existence of these isotopes and their relative abundance, the average atomic mass of the element can be computed. म्हणजे जर त्या इलेमेंटचं जे काही एक्झिस्टन्स त्याचा आयसोटोपचा कोणत्या प्रकारचा आयसोटोप आहे आणि त्या आयसोटोपचं रिलेटिव्ह अबंडन्स पर्सेंटेज मध्ये काय या दोन्हीवरून ॲव्हरेज ॲटॉमिक मास काढलं जातं. सो ॲव्हरेज ॲटॉमिक मास इज इक्वल टू द रेशिओ ऑफ सम ऑफ पर्सेंटेज अबंडन्स ऑफ द आयसोटोप ऑफ द इलेमेंट डिवाइडेड बाय 100. एक एक्झाम्पल तुम्हाला मी समोर दिलंय. अशा स्वरूपाचं एक्झाम्पल तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं आणि याचा वापर करून तुम्ही त्याचं करेक्ट ॲव्हरेज मास कॅल्क्युलेट करू शकाल. निऑन एक्झिस्ट इन द नेचर इन द फॉर्म ऑफ मिक्सचर ऑफ 3 आयसोटोप, दॅट इज निऑन 20, निऑन 22 and neon 21. Neon 20 that have atomic mass 19.9924 U with natural abundance 90.92%. Neon 22 with atomic mass 21.9914 U with natural abundance 8.82%. And neon 21 with atomic mass 20.9940 unit with natural abundance 0.26%. मग याच्यामध्ये आपल्याला सम ऑफ पर्सेंटेज अबंडन्स ऑफ द आयसोटोप्स घ्यायचा आहे. सो 19.9924 U into its percentage, that is 90.92 plus 21.9914 unit into its percentage 8.82 plus 20.9904 unit into its percentage 0.26 and divided by 100. Finally you will got
20.1707 that U, that is the average atomic mass of the neon. तर या पद्धतीने एखादा एमसीक्यू तुम्हाला ऍव्हरेज ॲटॉमिक मास वरती विचारला जातो. हा फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे आणि हे एक्झाम्पल जे दिलंय त्या पद्धतीने तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं आहे आणि ऍव्हरेज ॲटॉमिक मास काढायचा आहे. देन नेक्स्ट टर्म इज दॅट मोलेक्युलर मास. So molecular mass or molar mass is nothing but it is the sum of atomic masses of the element present in the molecule. आपण जो कोणता मोलेक्यूल घ्याल त्या मोलेक्यूल मध्ये जे कॉन्स्टिट्युएंट ऍटम्स आहेत वेगवेगळ्या मूलद्रव्यांचे त्यांच्या ऍटॉमिक मासची बेरीज घ्यायची आहे. एक्झाम्पल तुम्हाला दिलंय मोलार मास ऑफ द ग्लुकोज दॅट इज C6H12O6. सो वी हॅव टू टेक 6 कार्बन ऍटम्स आहेत, 12 हायड्रोजन ऍटम्स आहेत and 6 ऑक्सिजन ऍटम्स आहेत. हायड्रोजनच्या एका अणूचं वस्तुमान आहे 1.008, कार्बनच्या एका अणूचं वस्तुमान आहे 12.011, तर ऑक्सिजनच्या एका अणूचं वस्तुमान आहे 16.00 U. तर या पद्धतीने मोलार मास आपण कॅल्क्युलेट करणार आहे 6 into 12.011 plus 12 into 1.008 plus 6 into 16. So finally you will got the answer 180.162 U and that is the molar mass. लक्षात घ्या, जे ॲटॉमिक मासला युनिट आहे तेच मोलार मासला युनिट असणार आहे. जनरली मोलार मास इज युनिटलेस क्वांटिटी. हे मोलार मास ही युनिटलेस क्वांटिटी आहे. जेव्हा कुठं तुम्ही मोलार मास लिहित असता तेव्हा ते मोलार मास युनिटलेस लिहायचं आणि जर युनिट द्यायचंच झालं तर यू म्हणजे युनिफाईड मास हे या ठिकाणी युनिट आपल्याला द्यायचं आहे. सेकंड वन इज दॅट फॉर्म्युला मास. काही ठिकाणी फॉर्म्युला मास ही टर्म त्या ठिकाणी वापरली जाते. आता फॉर्म्युला मास कोणाच्या बाबतीमध्ये वापरायचं किंवा मोलार मास कोणाला वापरायचं, तर जनरली जे आयोनिक कंपाऊंड्स आहेत की ज्यांच्यामध्ये जे काही कॅटायन्स आहेत आणि एनायन्स आहेत दे आर अरेंज्ड इन दॅट क्रिस्टल लॅटाइस. त्या क्रिस्टल लॅटाइस मध्ये कॅटायन आणि अनायन यांची एक रेग्युलर अरेंजमेंट असते आणि या पद्धतीने तो क्रिस्टल लॅटाइस तयार होतो. मग हे जे काही कॅटायन्स आणि अनायन्स आहेत त्यांचा जो काही सिम्प्लिफाईड फॉर्म्युला आपल्याला मिळणार आहे आणि त्या फॉर्म्युला वरून काढलेलं जे मास आहे त्याला फॉर्म्युला मास असं म्हटलं जातं. सो सम सबस्टन्सेस डू नॉट कंटेन डिस्क्रीट मोलेक्यूल. म्हणजे काही पदार्थामध्ये डिस्क्रीट मोलेक्यूल नाहीत ॲज देअर कॉन्स्टिट्युएंट युनिट. इन सच कंपाऊंड पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह एंटिटीज आर अरेंज्ड इन 3-dimensional structure. The formula is used to calculate the formula mass instead of molar mass. म्हणजे उदाहरणार्थ जसं वर मी सांगितलं ग्लुकोज. आता ग्लुकोज हे सिंपल युनिट त्या ठिकाणी आहे C6H12O6. कार्बनचे 6, हायड्रोजनचे 12 आणि ऑक्सिजनचे 6 हे अणू एकत्रित असणार आहे आणि या एकत्रित अणूपासून एक मोलेक्यूल तयार होणार आहे आणि पूर्ण ग्लुकोज या त्यांचा ग्लुकोजचा जो काही क्रिस्टल्स आहे त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल म्हणजे ग्लुकोजचा मोलेक्यूल असणार आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही ग्लुकोजचा मोलार मास काढू शकता. मात्र जर सोडियम क्लोराईड घेतलं, मीठ घेतलं असं आपण, तर मिठामध्ये तो मिठाचा जो क्रिस्टल लॅटाइस आहे त्याच्यामध्ये Na+ आणि Cl- असणार आहे. दॅट एव्हरी Na+ इज सराउंडेड बाय Cl- आणि एव्हरी Cl- इज सराउंडेड बाय Na+. आपण जे काही स्ट्रक्चर आहे ते आपण सॉलिड स्टेट मध्ये बघितलंय NaCl टाइप स्ट्रक्चर किंवा रॉक सॉल्ट स्ट्रक्चर. मग त्याच्यामध्ये सिंपल फॉर्म्युला त्या ठिकाणी तयार केला जातो. सिंपल फॉर्म्युला कोणता आहे तर एक Na+ बरोबर एक Cl-, एक Na+ बरोबर एक Cl-, कारण एव्हरी Na+ इज सराउंडेड बाय 6 Cl-. आपल्याला माहिती आहे जो काही रॉक सॉल्ट स्ट्रक्चर आहे NaCl टाइपचं स्ट्रक्चर आहे ते ऑक्टाहेड्रल स्ट्रक्चर आहे आणि ऑक्टाहेड्रल मध्ये कोऑर्डिनेशन नंबर 8 असणार आहे. तर Na+ चा कोऑर्डिनेशन नंबर 8 आहे. याचा अर्थ एव्हरी Na+ इज सराउंडेड बाय दॅट इज 6 Cl- and every coordination number 6, sorry, every Na+ is surrounded by 6 Cl- and every Cl- is surrounded by 6 Na+. म्हणजे त्यांचा जो कोऑर्डिनेशन नंबर आहे तो कोऑर्डिनेशन नंबर हा या पद्धतीने आपण त्या ठिकाणी घेणार आहे आणि तो जो काही कोऑर्डिनेशन नंबर आहे तो 1:1 प्रोपोर्शन मध्ये मिळतोय आणि 1:1 प्रोपोर्शन मध्ये मिळत असल्या कारणानं तो जो ऑक्टाहेड्रल आहे तो ऑक्टाहेड्रलचा जो सिंपल फॉर्मॅट आहे 1:1 म्हणजे Na+ adds to Cl-
त्यामुळे फॉर्म्युला आपल्याला मिळाला NaCl आणि याच्यानुसार काढलेलं जे मास आहे त्याला फॉर्म्युला मास असं म्हटलं जातं. मग Na प्लस वस्तुमान आपल्याला सांगता येईल, दॅट इज 23 आणि Cl चं मास आहे 35.5. या दोन्हीची बेरीज केली तर 58.5 या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी मास मिळणार आहे. तर सोडियम क्लोराईडच्या बाबतीमध्ये किंवा जे काही क्रिस्टलाइन सॉलिड आहेत त्यांच्या बाबतीमध्ये जे मास तुम्ही घेणार आहे तो फॉर्म्युला मास, की ज्यांचा कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल हा आयॉन्स आहेत. लक्षात आलंय? तर या पद्धतीनं मोलार मास आणि फॉर्म्युला मास. नेक्स्ट इज दॅट मोल कॉन्सेप्ट अँड मोलार मासेस. मोल कॉन्सेप्ट काय आणि त्याचं मोलार मास बरोबरतीचं रिलेशन काय? तर मोल कॉन्सेप्ट काय? 1 मोल इज द अमाउंट ऑफ सबस्टन्स that contain as many particles or entities as there are atoms in exactly 12 gram, that is 0.012 kilogram of carbon 12 isotope. म्हणजे कार्बन 12 जो आयसोटोप आहे तो कार्बन 12 आयसोटोप आपण 12 ग्रॅम इतका घ्यायचा आहे किंवा 0.012 किलोग्रॅम इतका घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये जेवढे कार्बनच्या अणूंची संख्या आपल्याला मिळणार आहे, सापडणार आहे, तेवढी संख्या म्हणजे 1 मोल. आणि ती संख्या सायंटिस्ट अहोगॅड्रोनी फाइंड आउट केली आहे, दॅट इज इक्वल टू 6.022 into 10⁻23. So that is referred as Avogadro number. So number of entities in 1 mole is known as Avogadro constant, denoted by Na, and the honor of Amido Avogadro, that is referred as Avogadro number. त्यालाच अवोगॅड्रो नंबर किंवा अवोगॅड्रो कॉन्स्टंट असं म्हटलं जातं. सो 1 मोल ऑफ पार्टिकल, इट मे बी ॲटम, आयॉन और मॉलिक्यूल, इज इक्वल टू 6.022 into 10⁻23 particle. The mass of 1 mole of substance in gram is called as molar mass, किंवा त्याला आपण ग्रॅम मोलार मास असं आपण म्हणतोय. जो काही पदार्थ आहे त्या पदार्थाचं 1 मोल इतका पदार्थ घेतला असेल आणि त्याचं वस्तुमान तुम्ही ग्रॅम मध्ये सांगत असाल तर त्याला आपण मोलार मास असं म्हणणार आहे. दॅट इज ग्रॅम मोलिक्युलर वेट. लक्षात आले? मोलिक्युलर वेट एक्सप्रेस्ड इन ग्रॅम, दॅट इज नथिंग बट द 1 मोल or 1 mole of, that is mass of 1 mole of substance in gram is called as molar mass. The molar mass in gram is numerically value or numerically equal to the atomic, molecular or formula mass in unit. Molar mass of the waterचं molar mass आपण सांगतोय 18.02 gram per mole. Molar mass of the sodium chloride is 58.5 gram per mole. So that's all about the mole concept. त्याच्यानंतर आपण स्टडी केले पर्सेंटेज कंपोजिशन, द पर्सेंटेज ऑफ पर्टिक्युलर एलिमेंट प्रेझेंट इन द कंपाऊंड. तुम्हाला जे काही कंपाऊंड दिलं असेल त्या कंपाऊंड मध्ये त्या एलिमेंटचं पर्सेंटेज, त्याला पर्सेंटेज कंपोजिशन ऑफ दॅट एलिमेंट म्हटलं जातं. सो मास पर्सेंट ऑफ द एलिमेंट इज इक्वल टू मास ऑफ दॅट एलिमेंट इन द कंपाऊंड इंटू 100 डिवाइडेड बाय मोलार मास ऑफ द कंपाऊंड. तर या पद्धतीनं तुम्हाला कुठलाही कंपाऊंड दिला असेल तर त्यातल्या कंपाऊंड मधल्या एका विशिष्ट एलिमेंटचं पर्सेंटेज कंपोजिशन विचारलं जातं. तर या फॉर्म्युल्याचा वापर करून तुम्ही काढू शकता. लक्षात आलंय? उदाहरणार्थ ग्लुकोज मधल्या कार्बनचं पर्सेंटेज ठरवायचं असेल, मास पर्सेंट ऑफ द कार्बन इन द ग्लुकोज, मग त्या ठिकाणी आपण घेणार आहे कार्बनचे अणू किती आहेत तर 6 अणू आहेत आणि एका कार्बनचं वजन किती आहे तर 12, म्हणजे 72 into 100, 72 into 100 divided by molar mass of the glucose, that is 180. 72 गुणिले 100 भागिले 180 केलं की तुम्हाला पर्सेंटेज कंपोजिशन ऑफ द कार्बन इन ग्लुकोज या पद्धतीने काढता येईल. आणि याच्या विषयी किंवा याच्या बाबतीमध्ये काही न्यूमेरिकल्स तुम्हाला विचारले जातील. त्याच्यानंतर आपण पुढे बघितलं इम्पिरिकल फॉर्म्युला अँड मोलेक्युलर फॉर्म्युला. Empirical formula that represent the simplest whole number ratio of various atoms present in the compound. एखाद्या कंपाऊंड मध्ये वेगवेगळी जी एलिमेंट आहेत त्यांच्या अणूंचा जो सिम्पलेस्ट रेशो आपण घेणार आहे त्या सिम्पलेस्ट रेशोला आपण इम्पिरिकल फॉर्म्युला असं म्हणतोय. उदाहरणार्थ ग्लुकोजचा जर इम्पिरिकल फॉर्म्युला द्यायचा झाला तर इम्पिरिकल फॉर्म्युला आपल्याला देता येईल, दॅट इज C1H2O1. That is the empirical formula for the glucose.
दॅट इज C1H2 and 1O1 या पद्धतीनं इम्पिरिकल फॉर्म्युला, किंवा बेन्झिनचा इम्पिरिकल फॉर्म्युला द्यायचा असेल तर C1H1 हा इम्पिरिकल फॉर्म्युला आहे. कारण त्यांचे जे अणू आहेत त्या अणूंचा ऍक्च्युअल रेशो C6H12O6 हा ग्लुकोज मध्ये आहे, तर C6H6 हा बेन्झिन मध्ये आहे. मग यांचा जर सिंपल रेशो घेतला तर जो फॉर्म्युला मिळेल त्याला इम्पिरिकल फॉर्म्युला म्हणणार आहे. आता दुसरा आहे तो मोलेक्युलर फॉर्म्युला. मोलेक्युलर फॉर्म्युला shows the exact number of different types of the atoms present in a molecule of the compound. म्हणजे एखाद्या पदार्थाच्या मॉलिक्यूल मध्ये जे वेगवेगळे अणू आहेत त्यांचा जो एक्झॅक्ट नंबर आहे त्याचा घेतलेला रेशो. उदाहरणार्थ ग्लुकोजच्या मॉलिक्यूल मध्ये 6 कार्बन आहेत, 12 हायड्रोजन आहेत आणि 6 ऑक्सिजन आहेत. हा एक्झॅक्ट जे नंबर आहेत मग त्यांचा रेशो. सो C6H12O6 इज द मॉलिक्युलर फॉर्म्युला फॉर द ग्लुकोज. बेन्झिन मध्ये एका मॉलिक्यूल मध्ये 6 कार्बन आहेत, 6 हायड्रोजन आहेत. सो C6H6 इज द मॉलिक्युलर फॉर्म्युला फॉर द बेन्झिन. सो दिस इज ऑल अबाउट द इम्पिरिकल फॉर्म्युला अँड मॉलिक्युलर फॉर्म्युला. आणि काही प्रॉब्लेम तुम्हाला याच्यावरती विचारले जातील, स्टेप्स फॉर डिटर्मिनेशन ऑफ इम्पिरिकल अँड मॉलिक्युलर फॉर्म्युला. मग याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे इलेमेंट्स आहेत, त्या वेगवेगळ्या इलेमेंटचं पर्सेंटेज कॉम्पोजिशन दिलं जाईल. आपल्याला पहिल्यांदा एवढं करायचं आहे, त्या दिलेल्या इलेमेंटच्या पर्सेंटेज कॉम्पोजिशनची बेरीज करायची. जर ती बेरीज 100 भरली तर त्याच्यामध्ये ऑक्सिजन नाही, आणि समजा ती बेरीज 100 पेक्षा कमी भरत असेल तर लक्षात ठेवायचं किंवा समजून चालायचं की त्याच्यामध्ये ऑक्सिजन आहे. मग ऑक्सिजनचं पर्सेंटेज किती, तर जे 100 आहे त्या 100 मधून सम ऑफ पर्सेंटेज कॉम्पोजिशन ऑफ अदर इलेमेंट हे वजा करायचं, आणि जी काही वजाबाकी येईल दॅट इज द पर्सेंटेज कॉम्पोजिशन ऑफ ऑक्सिजन. त्याच्यानंतर डिटर्मिनेशन ऑफ रेशो ऑफ नंबर ऑफ मोल. आपल्याला प्रत्येक इलेमेंटचे नंबर ऑफ मोल त्या ठिकाणी ठरवायचे. पण नंबर ऑफ मोल कसे ठरवायचे, तर पर्सेंटेज कॉम्पोजिशन डिव्हायडेड बाय ऍटॉमिक मास. प्रत्येक इलेमेंटचं तुम्हाला जे पर्सेंटेज कॉम्पोजिशन मिळालंय त्याला ऍटॉमिक मासनं डिव्हाइड करायचं. तुम्हाला एक उत्तर त्या ठिकाणी मिळेल. म्हणजे कार्बनचं पर्सेंटेज कॉम्पोजिशन डिव्हायडेड बाय 12, ऑक्सिजनचं पर्सेंटेज कॉम्पोजिशन डिव्हायडेड बाय 16, हायड्रोजनचं पर्सेंटेज कॉम्पोजिशन डिव्हायडेड बाय 1. या पद्धतीनं आपल्याला यांचा रेशो काढायचा आहे, आणि जो रेशो मिळेल त्याचा परत सिंपल रेशो काढायचा. आता आलेल्या रेशोचा सिंपल रेशो कसा काढणार, तर त्या व्हॅल्यू पैकी जी स्मॉलेस्ट व्हॅल्यू तुम्हाला मिळते नंबर ऑफ मोलची, त्या स्मॉलेस्ट व्हॅल्यूनं त्या सगळ्या व्हॅल्यूनं आपण डिव्हाइड करायचं आहे. यू विल गॉट द सिम्पलेस्ट सिंपल होल नंबर रेशो. या पद्धतीनं सिम्पलेस्ट होल नंबर रेशो मिळेल. आणि हा सिम्पलेस्ट होल नंबर रेशो तुम्ही वापरून जर फॉर्म्युला रिप्रेझेंट केला असेल तर त्याला आपण इम्पिरिकल फॉर्म्युला म्हणणार आहे. लक्षात आलंय, तो सिंपल रेशो वापरून जर फॉर्म्युला रिप्रेझेंट केला असेल तर त्याला आपण इम्पिरिकल फॉर्म्युला असं म्हणणार आहे. इम्पिरिकल फॉर्म्युल्यावरून आपण इम्पिरिकल मास काढणार आहे. आणि हे जे इम्पिरिकल मास आहे ते इम्पिरिकल मास आणि मोलार मास, मोलार मासला इम्पिरिकल मासनं आपण डिव्हाइड करायचं आहे. यू विल गॉट अ फॅक्टर. मोलार मास डिवाइडेड बाय इम्पिरिकल मास, यू विल गॉट अ फॅक्टर. आणि त्या फॅक्टरने इम्पिरिकल फॉर्म्युल्याला मल्टिप्लाय करा, यू विल गॉट मॉलिक्युलर फॉर्म्युला. सो मॉलिक्युलर फॉर्म्युला इक्वल टू फॅक्टर आर इंटू इम्पिरिकल फॉर्म्युला, दॅट इज नथिंग बट द मॉलिक्युलर फॉर्म्युला. ह्या स्टेपचा तुम्हाला वापर करायचा आहे. ऍक्च्युअली हे सगळ्या स्टेप आपण वापरलेले आहेत, वेगवेगळे प्रॉब्लेम सोडवलेले आहेत. वहीमध्ये भरपूर प्रॉब्लेम आहेत, ते प्रॉब्लेम फक्त बघा. स्टॅच्योमेट्री अँड स्टॅच्योमेट्रिक कॅल्क्युलेशन. Stoichiometry and stoichiometric calculation. What is this stoichiometry? That is, stoichiometry deals with the calculation of the mass, calculation of the masses of the reactant and product involved in the reaction. एखाद्या रिएक्शन मध्ये जे काही रिएक्टंट आणि प्रॉडक्ट यांचे मासेस असतील किंवा यांचं व्हॉल्यूम असेल त्यांचं केलेलं कॅल्क्युलेशन याला स्टॉइचियोमेट्री असं म्हटलं जात आहे. मग याच्यामध्ये आपल्याला 2 प्रकार सापडणार आहेत, लिमिटिंग अँड एक्सेस रिएक्टंट. लिमिटिंग आणि एक्सेस रिएक्टंट. मग याच्यामध्ये लिमिटिंग रिएक्टंट कोणाला म्हणणार आहे, द रिएक्टंट दॅट रिएक्ट कम्प्लिटली बट लिमिट फर्दर प्रोग्रेस ऑफ रिएक्शन. जो रिएक्टंट
अभिक्रियेमध्ये पूर्ण वापरला जातोय आणि जो प्रोग्रेस ऑफ रिएक्शन आहे त्याला मर्यादा घातली जाते, विच स्टॉप द फर्दर प्रोग्रेस ऑफ रिएक्शन, दॅट इज रेफर्ड ॲज लिमिटिंग रिएक्टंट. आणि दुसरा एक प्रकार असणार आहे एक्सेस रिएक्टंट. द एक्सेस रिएक्टंट इज द रिएक्टंट विच इज टेकन इन एक्सेस दॅट आर दॅन दॅट ऑफ लिमिटिंग रिएक्टंट. लिमिटिंग रिएक्टंटच्या कंपॅरेटिव्हली जो रिएक्टंट ज्यादा घेतोय त्याला एक्सेस रिएक्टंट म्हणतोय. अँड दॅट रिएक्टंट रिमेन अनरिएक्टेड आफ्टर द कंप्लिशन ऑफ रिएक्शन. अभिक्रिया पूर्ण झाल्यानंतर तो एक्सेस रिएक्टंट अनरिएक्टेड फॉर्म मध्ये शिल्लक राहणार आहे. मग याच्यावरतीही सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. लिमिटिंग रिएक्टंट कोणता आहे, एक्सेस रिएक्टंट कोणता आहे, लक्षात आलं. मग लिमिटिंग रिएक्टंट, एक्सेस रिएक्टंट आणि त्यांचा अमाऊंट याच्याविषयी तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. मग इथं तुम्हाला त्या रिएक्शनची स्टॅच्यूमेट्रीचा वापर करायचा. या चॅप्टरच्या सगळ्यात शेवटी आपण रिएक्शन इन सोल्युशन्स हे बघितलंय आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं व्हेरियस वेज टू एक्सप्रेस द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन. मग कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन म्हणजे काय? सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन इज द अमाऊंट ऑफ सबस्टन्स प्रेझेंट इन इट्स गिव्हन व्हॉल्यूम. एक विशिष्ट आकारमानामध्ये असणारे जे काही पदार्थात वस्तुमान त्याला आपण कॉन्सन्ट्रेशन म्हणतोय. सो मास ऑफ सबस्टन्स जे काही पदार्थाचं वस्तुमान असेल किंवा पदार्थाचा अमाऊंट असणार आहे, दॅट अमाऊंट मे एक्सप्रेस्ड इन व्हेरियस फॅक्टर, दॅट इज नंबर ऑफ मोल or in terms of mass or in terms of volume and present in given volume, त्यालाच कॉन्सन्ट्रेशन असं म्हटलं जातं. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सोल्युशन इज द अमाऊंट ऑफ सबस्टन्स प्रेझेंट इन गिव्हन व्हॉल्यूम ऑफ द सोल्युशन इज नोन ॲज कॉन्सन्ट्रेशन. मग त्याच्यामध्ये आपण 4 महत्वाच्या वेजचा स्टडी केलाय. तसे एकूण 7 ते 8 वेगवेगळ्या प्रकाराने आपण हे कॉन्सन्ट्रेशन व्यक्त करतोय आणि सोल्युशन या टॉपिक मध्ये हे सगळं आपण बघितलेलं आहे. फक्त आपल्याला या टॉपिक मध्ये जनरली 4 प्रकारांची विचारणा केली जाऊ शकेल. क्वचित नॉर्मॅलिटी, फॉर्मॅलिटी हे सुद्धा विचारलं जाऊ शकेल, पण त्याच्यासाठी तुम्ही रेफरन्स सोल्युशन या टॉपिक मधला घेऊ शकता. मग त्याच्यामध्ये पहिला आहे मास पर्सेंट. सो मास पर्सेंट इज इक्वल टू मास ऑफ सोल्यूट इंटू 100 डिवायडेड बाय मास ऑफ सोल्युशन. तर या फॉर्म्युलाचा वापर करून तुम्ही मास पर्सेंट कॅल्क्युलेट करू शकता. Second is that mole fraction, the ratio of number of moles of particular component to the total number of moles in the solution. मग समजून चला मी घेतलेल्या सोल्युशन मध्ये कॉम्पोनंट ए आणि कॉम्पोनंट बी असे 2 कॉम्पोनंट असतील. तर ए कॉम्पोनंटचा मोल फ्रॅक्शन काढायचा असेल तर आपल्याला रेशो घ्यावा लागणार आहे. द रेशो ऑफ नंबर ऑफ मोल्स ऑफ ए डिवाइडेड बाय नंबर ऑफ मोल्स इन द सोल्युशन. सो Na upon Na plus Nb is the mole fraction of A, while mole fraction of B is the ratio of number of moles of B to the number of moles of solution, that is equal to Nb upon Na plus Nb. आणि आपल्याला माहिती आहे that is the sum of mole fraction of all component in the solution is always equal to 1. Next one is that molarity, that is the number of moles of solute in 1 liter of the solution, and that can be calculated by formula molarity equal to ratio of number of moles of solute to the volume of the solution in liter. So this, by using this formula we can determine molarity of the any solution. And last is that molality, the number of moles of solute present in 1 kilogram of the solvent, and it can be calculated by formula molality small m equal to number of moles of solute divided by mass of solvent in kilogram. So that's all about some basic concept of chemistry. आणि इथं 11वीच्या सिलेबस मधला हा पहिला चॅप्टर आपण पूर्ण रिवाइज केलेला आहे. ओके, थँक्यू व्हेरी मच. गुड इव्हिनिंग अँड गुड नाईट.